जय महाराष्ट्र। आज या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलेलो आहोत, सर्व शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व वाळू व्यावसायिक हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत। याचं कारण एकच आहे की गेल्या 4 दिवसापूर्वी जो मालवणमध्ये एक प्रकार घडला, त्या प्रकाराच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत। आणि याचं मुख्य कारण म्हणजे जे गाड्या पकडल्या गेल्या वाळूच्या, अगदी जोर जबरदस्ती करून आणि खंडणी मागण्याच्या उद्देशाने त्या गाड्या पकडल्या गेल्या आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाळू व्यावसायिक हा माफिया नाही, तो प्रामाणिक वाळू व्यावसायिक आहे। मी देखील व्यवसाय करतो, गेली 25 वर्ष मी या व्यवसाय क्षेत्रामध्ये आहे, पण आणि ते सुद्धा आम्ही कायदेशीर लीगली टेंडर घेऊन आम्ही वाळू व्यवसाय करत असतो आणि करत आलेलो आहोत आणि यापुढे पण करणार आहोत। पण आज अशी परिस्थिती आहे की जर एखादा अपघात झाला तर सगळ्यात आधी पहिला धावणारा हा वाळू व्यावसायिकच असतो। जर एखाद्या गावामध्ये एखादा आजारी माणूस असेल तर त्याला प्रथम हॉस्पिटलमध्ये नेणारा हा पहिला वाळू व्यावसायिकच असतो। जर एखाद्या गावामध्ये काही अडीअडचणी आल्या, काही प्रॉब्लेम झाला तर पहिला धावणारा हा वाळू व्यावसायिकच असतो। पण काही राजकीय लोक आपल्या राजकीय उद्देशापोटी, आपल्या राजकीय फायद्यापोटी वाळू व्यावसायिकांना बदनाम करतायत आणि नको ते प्रकार करून त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत। तर या संदर्भाचं हे निवेदन देण्यासाठी आज आम्ही मालवण तहसीलदार कार्यालयामध्ये आलेलो आहोत। त्याचप्रमाणे मालवणचे जे पोलीस स्टेशन आहे त्या साहेबांना देखील आम्ही आमचं निवेदन सादर केलेलं आहे की ज्यांनी हा प्रकार केलेला आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि त्यांच्यावरती योग्य ती कठोर शिक्षा त्यांना करण्यात यावी, जेणेकरून यापुढे कोणीही असं धाडस करणार नाही। रस्त्यावरती जाऊन गाड्या अडवणं आणि खंडणी मागणं हा चुकीचा प्रकार आहे आणि याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत।